तर बघा मनूचा इथे डान्स चाललेला आहे आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सकाळपर्यंतचाच ब्लॉग पाहिला. आता इथून पुढे दुपारचा ब्लॉग तुम्ही पाहाल. मनूचा डान्स क्लास फिक्स करणार आहे मी आता ह्या वर्षी. ती स्कूलला जायला लागली की डान्स क्लासचं पण टायमिंग फिक्स करून घेणार आहे. तर तिला आवड आहे, खूप छान डान्स करते ती. तर दुपारी सगळे जेवण वगैरे झाले होते आणि भांडी घासायची होती, तर मी भांडी घासून घेत आहे. पटपट भांडी घासून घेते. तर दुपारनंतरचं एवढं विशेष नसतं, कारण दुपारी जेवण झाल्यानंतर निवांत वेळ असतो. तर त्या टायमिंगमध्ये मी कुठं व्हिडिओ बनवत असते, तर काही काम करत असते एक्स्ट्राचं आणि मग काहीच नाही बाकी करत. मग क्लास वगैरे असं काहीतरी नियोजन करत असते मी, बाकी काहीच नाही करत. आता भांडी घासत आहे. भांडी घासून झाल्यानंतर मी बसणार थोडा वेळ मग क्लासला. सध्या तरी माझं टायमिंग पूर्णपणे चेंज झालं आहे सगळ्याचं, कारण 10वीचे क्लास सकाळी असायचे, तर पेपर चालू झाल्यापासून दुपारी क्लास होतात. मग सगळं टायमिंगचं जजमेंटच चेंज झालं आहे. त्याच्यामुळं थोडं इकडं तिकडं व्हायला लागले. ब्लॉगमध्ये पण थोडं वेगळंपणा येणार थोडा दिवस. तर पटपट भांडी घासून घेते आणि नंतर मग तुमच्यासोबत बोलते. तर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर प्लीज व्हिडिओ खाली लाल सबस्क्राईब बटन आहे ते दाबा आणि सबस्क्राईब शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि बेल आयकॉन ऑल म्हणून प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ मी टाकले की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा मिळेल. तर व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे याचीही कमेंट करून सांगा. तर हा ब्लॉग आहे, तर ह्याच्या आधीचा ब्लॉग मी सकाळपर्यंतचा शूट केला होता. इथून पुढे मी दुपारनंतरचाच ब्लॉग टाकत आहे आजचा. तर भांडी घासून झाल्यानंतर मी किचन ओटा पण पुसून घेते, कारण मग पाण्याचे डाग तसेच राहतात किचन ओट्यावरती आणि ते परत लगेच निघत नाहीत. तर पूर्ण किचन ओटा मी कोरडा करून घेते आणि मग थांबवते काम, कारण पूर्ण किचन ओटा पूर्ण स्वच्छ करून घेतल्याशिवाय आणि पूर्ण कोरडा करून घेतल्याशिवाय चांगला वाटत नाही. त्याच्यामुळे मी सगळा किचन कट्टा आधी कोरडा करून घेते. पाणी सांडलेलं असतं इकडं तिकडं भांडी घासताना, तर सगळा कोरडा केल्यानंतर व्यवस्थित दिसतो. आणि जर तसाच ठेवला तर त्याच्या पाण्याचे शिंतोडे असतात आणि आमच्या इकडं तर बोरचं पाणी आहे आमच्या घरात, तर मग पाण्याचे डाग लगेच पडतात बोरच्या, त्याच्यामुळं. आणि आता मी कपडे काढत आहे. कपडे सकाळी सुकले आहेत, सकाळची मशीनमध्ये असतात त्याच्यामुळे पटकन सुकून जातात कपडे. थोडा वेळच लागतो कपडे सुकायला, मशीनमधले कपडे पटकन सुकतात. तर आता कपड्यांच्या घड्या घालून घ्यायच्या सगळ्या पटपट. आणि कसं असतं ब्लॉगिंग करायचं म्हटलं की सगळं हँडल आता सध्याला तर मला एकटीलाच लागतं आहे, त्याच्यामुळं थोडीशी इकडं तिकडं चूक झाली तर समजून घ्या आणि व्हिडिओला लाईक तर मात्र नक्की करा. सगळ्यांचे कपडे सेपरेट सेपरेट घडी घालून सेपरेट सेपरेट ज्याच्या त्याच्या जागेवर नेऊन ठेवायचे आणि मग झालं. सगळ्यांचे कपडे वेगवेगळे ठेवतो आम्ही. तर बघा इथे तुम्हाला एकसारखे 4 रुमाल दिसतील, तर ते रुमाल आहे डायनिंग टेबलवरचे आणि मी ते लागलीच नेऊन ठेवणार आहे डायनिंग टेबलवरती, म्हणजे लागलीच लावून ठेवणार आहे घडी घालून व्यवस्थित. 4 खुर्च्या आहेत, त्याच्यामुळे 4 खुर्च्यांच्या 4 टेबल म्हणजे खुर्चीसमोर ते 4 रुमाल एकसारखे ठेवले जातात आमच्या इथं. तर आज धुतले होते ते मी लागलीच ठेवून आले तिथं. तर मी कपड्यांच्या कड्या घालून घेते आणि कपड्यांच्या कड्या घालून झाल्या तर तोवर क्लासचं टायमिंग होईल. क्लास झाला आत्ताच. 4 ते 5 क्लास असतो, कारण 10वीची मुलं क्लासला येतात आणि 10वीचे पेपर चालले आहेत, त्याच्यामुळे टायमिंग बदललेला आहे मी. त्याच्यामुळे 10 वाजता क्लास 4 वाजता क्लास असतो. आता क्लास झाल्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी, चहाची तयारी, मध्ये आधी होतच जातो आणि स्वयंपाक आता करणार मी. स्वयंपाक झाल्यानंतर माझी लाईव्ह असते 8:30 वाजता रोज. तर लाईव्हला सगळ्यांनी येत जावा, ज्यांनी हा व्लॉग बघताय त्यांनी तरी नक्कीच येत जावा लाईव्हला. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर क्लास झाल्यानंतर इथं बघा मनूला टी व्ही लावून दिली होती. सारखा मोबाईल मागत असते, त्याच्यामुळे टी व्ही लावून दिली, कारण टी व्हीचं अंतर आणि तिचं बसण्याचं अंतर खूप लांब असतं, त्याच्यामुळे टी व्ही लावून दिली. तर बघा तिचं हसायचं चाललं आहे टी व्ही बघून, कार्टून लावलं आहे तिला. तर मोबाईलपेक्षा हे बरं पडतं आम्हाला, कारण मग मोबाईल दिसला की ती सारखी मोबाईल मागते. टी व्ही आणि तिच्यामध्ये खूप अंतर असतं, मग एवढा त्रास होणार नाही तिला.
मध्येच माझं झाडू मारून सुद्धा झालं होतं आणि आता चहा पण पिला आहे आम्ही सगळ्यांनी. म्हणजे अजून एकदा होईल 1-2 वेळा आमचा. तर असं आमचं संध्याकाळी 1-2-3 वेळा चहा होतो आणि सकाळी सुद्धा 2-3 वेळा होतो. कशी बसली आहे बघा. काय ग पोरे, तिच्या मूडवर काम असतं तिचं सगळं. लिटर चिंगमचं नाही आत्ता लागत, आता ते झोपलाय. नाही बदलू नको काय तर डबल पळपुट लाटणं. म्हणून हे परत डबल सगळा पसारा केलेला आहे बघा. कसा सगळं बाहेर टाकले. हे मोठू पतलू आहेत तिचे, असे खूप सारे टेडी बेअर आहेत तिचे. तिच्या उंचीच्या पण उंची एवढे पण उंचीपेक्षा पण मोठे असते. तरी तर माझं स्वयंपाक आमटी झाली आहे. चपात्या करायच्या आहेत आणि भाकरीसुद्धा करायच्या आहेत. चपात्या भाकरी दोन्ही पण करणार आहे आज मी. तर भाकरी बाजरीच्या आहेत, तर तुम्ही खायला या. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. असंच भेटू पुढं नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आजचा ब्लॉग इथेच संपला.